सर महाराष्ट्रामध्ये डोळ्यांचा जो आजारांचा थैमान जी घातलेला आहे त्या अनुषंगाने चांदवड तालुक्यामध्ये आपल्या उपजिल्हा रुग्णालयामधून एक अधिकारी म्हणून आपण काय सांगू शकता, कशी उपाययोजना कराल? मी डॉक्टर नवनाथ एकनाथ आव्हाड, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय चांदवड। तर आज महाराष्ट्रामध्ये डोळे येण्याची जी साथ चालू आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये व्हायरल कंजंक्टिव्हायटिस म्हणतोय। तर हा जो आजार आहे हा संसर्गजन्य असल्यामुळे इतर एका माणसापासून दुसऱ्यापासून लवकरात लवकर होत असतो। तर आपल्या चांदवड तालुक्यामध्ये सध्याला 15 ते 20 लोक जवळपास आपल्या ओपीडीला रोज येतात आणि आपल्याकडे उपचार घेऊन जात आहेत। तर हा जो आहे आजार तो व्हायरल कंजंक्टिव्हायटिस अडीनो व्हायरसमुळे होत असल्यामुळे तो जवळपास सेल्फ लिमिटिंग असतो आणि एक 1.5 ते 2 हप्त्यामध्ये माणूस ऑटोमॅटिक पूर्ण क्युअर होत असतो। तर यासाठी आपल्याकडून पेशंटसाठी ड्रॉप्स वगैरे दिले जातात आणि माझं सर्वांना एक आवाहन आहे की प्रत्येकाने याबाबत काळजी घेतली गेली पाहिजे, म्हणजे उपचार चालू असताना त्यांनी इतरांशी संपर्क टाळणे, डोळे स्वच्छ धुणे, वेळेवर औषध वगैरे टाकले गेले पाहिजे, त्या माणसाने गर्दीमध्ये जाणं टाळलं पाहिजे, इतरांपासून थोडंसं अंतर ठेवलं पाहिजे जोपर्यंत त्या माणसाचे डोळे आलेले आहेत तोपर्यंत, आणि व्यवस्थित उपचार घेतल्यानंतर हा आजार पूर्णपणे बरा होतो।